शिवशक्ती प्रतिष्ठान सह्याद्रीच्या वाटेवर आता आपण भटकंती करण्यासाठी आलोय सातारा जिल्ह्यातील धबधब्यांची आणि मंदिरांची। चला तर मग साताऱ्यातील आडवाटेवर असलेला केळवली येथील धबधबा पाहण्यासाठी आता आपण जायचं आहे। पाहूया आडवाटेवर वसलेला हा सातारा जिल्ह्यातील केळवली धबधबा। सातारा जिल्हा परमेश्वरानं जणू मुक्त हस्तानं निसर्गाची इथं उधळणच केलेली आहे आणि या सुंदर अशा निसर्गरम्य परिसरामध्ये पावसाळ्याच्या काळात अनेक धबधबे बरसत असतात। अशाच धबधब्यांपैकी सातारा जिल्ह्यातील आडवाटेवर असलेला केळवलीचा धबधबा। सज्जनगड किल्ल्यापासून साधारण 35 ते 40 किलोमीटर अंतरावरती केळवली नावाचं गाव आहे आणि या गावच्या पिछाडीसच जंगल भागामध्ये केळवलीचा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो। आपण इतका प्रवास करून कोल्हापूरहून केळवली या ठिकाणी आलो आहोत आणि केळवली गावातून साधारण आता इथंपर्यंत येण्यासाठी आपल्याला 25 मिनिटं ते 30 मिनिटं लागली आहेत। आता पुढे 5 मिनिटाच्या अंतरावरतीच जो केळवलीचा धबधबा आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे। चला तर मग साताऱ्याच्या या निसर्गरम्य भूमीत कोसळणारा हा आडवाटेवरचा केळवलीचा धबधबा पाहिला।
आपण बघू शकतोय जळू या प्राण्याने सरांना दंश केला होता. आताच आपण त्याला काढलेला आहे व सुरक्षित स्थळी त्याच्या जंगलामध्ये त्याला सोडत आहोत. अशा तऱ्हेने आज सातारा जिल्ह्यातील आडवाटेवरचा केळवली धबधबा या धबधब्याची आपली भटकंती पूर्ण झाली असून नक्कीच निसर्गप्रेमी व सह्याद्री भटक्यांनी आवर्जून या ठिकाणास भेट द्यावी. चला तर मग पुन्हा परत भेटू एका नव्या ठिकाणासह शिवशक्ती प्रतिष्ठान परिवारासोबत सह्याद्रीच्या वाटेवर.